मी फक्त ज्याला प्रश्न विचारतोय उत्तर त्यालाच द्यायचंय। सुहासिनी देवी, कोण आहेस तू माझी? मी तुला विचारलंय, आज मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय। सांग मला, कोण आहेस तू माझी? वाह वाह सुहासिनी देवी, वाह, किती महान योगायोग आहे ना। तू माझी मोलकरी राणी, मी तुझा साहेब। नशीब नशीब लागतं अशी मोलकरी मिळायला, जी मी वेडा असताना माझ्या तोंडातून सांडणारा लाड स्वतःच्या हातांनी वेचते, घडते मला खुशी। मी म्हणते, बाळा, हे 2 घास खा, खा बाळा, खा। अरे, तुझ्या पोटात अन्न गेल्याशिवाय माझ्या घशाखाली अन्नाचा कण सुद्धा उतरणार नाही। बाळा, खा ना, प्रेमाने घास भरवते मला, थोपटते मला आणि म्हणते, झोपी जा हा माझ्या राजाचा। मी आहे ना, मी आहे तुझी आई। ए बाळा, बाळा, मी तुझ्यासाठी अंगाई गाते, हा, तू झोप। म्हणते, एका श्रीमंत घरची मोलकरी राणी रोज आपल्या मुलाला बघून रडते, पण सांगत नाही काय, विकते स्वतःची किडनी आणि करते दुरुस्त स्वतःच्या मुलाला। नशीब लागतं अशी मोलकरी मिळायला, मुलाच्या जीवासाठी सर्वस्व लावून दे पणाला। नशीब लागतं अशी मोलकरी मिळायला। आई, अख्खं आयुष्य तू माझ्यासाठी खर्ची घातलंस का, या तुझ्या सावत्र मुलासाठी? आई, माझा जन्म जरी कुणाच्याही उदरातून झाला असेल का, पण माझ्यासाठी माझी खरी आई तूच आहेस। आई, मी तर त्या देवाकडे मनोमन प्रार्थना करेन, परमेश्वरा, मला जेव्हा जेव्हा या भूतलावर जन्माला घालशील ना, तेव्हा तेव्हा याच माझ्या आईच्या उदरातून मला जन्म घेऊ दे म्हणून। आई, मला आज तुझ्या तोंडून ऐकायचं आहे, बाळा, मीच तुझी आई आहे। मला एकदा म्हण ना, एकदा म्हण ना आई। आज तुला शपथ आहे माझी, या तुझ्या मुलाची शपथ आहे तुला। आई, मला एकदा म्हण कर, बाळा, मीच तुझी आई आहे। मी तुझ्या तोंडून हे ऐकायसाठी आतून चाललोय का? आई, फक्त एकदा म्हण ना, फक्त एकदा मला म्हण, बाळा, मीच तुझी आई आहे। लहानपणापासून पालन पोषण केलंय आणि हे आपल्या घरची एक मोलकरी नाही। कोण आहे? मोलकरी नाही, मोलकरी नाही ती। लाज वाटत नाही तिला मोलकरी म्हणताना? मोलकरी या घरची मालकीण आहे ती, मालकीण, आणि तिला मोलकरी म्हणतेस? तू मामा आहेस माझा, मामा आहेस तू माझा? तुझ्यासारख्या बहिणीचा मुलगा आहे ना, मग काय केलंस तू माझ्यासाठी? सांग ना, काय केलंस? मला
दुधातून औषध देऊन वेळ केलंस. माझी सगळी प्रॉपर्टी हडपण्यासाठी माझ्या बाबांचा जीव घेतला. माझ्या डोक्यावर आई वडिलांची छत्र हरपल्या. तू या प्रॉपर्टीसाठी माझा छळ केलास आणि आज स्वतःला माझा बाबा म्हणून घेतोस.